नमस्कार मित्रांनो, यू आर टेक मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी आशिष तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, रिअलमीची जी नंबर सिरीज असते ती सगळ्यात पॉप्युलर सिरीज असते आणि या सिरीजमध्ये सगळे स्मार्टफोन जे असतात ते खूप जबरदस्त स्पेसिफिकेशन सोबत येतात. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, आता रिअलमीचा 8 प्रो इंडियामध्ये लॉन्च होणार आहे. आता या रिअलमी 8 प्रो विषयी खूप सारे लीक्स आले होते आणि खूप सारे लीक्स कन्फर्म झाले आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिअलमी 8 प्रो विषयी सर्व काही जाणून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला नेमके ह्या स्मार्टफोनमध्ये काय मिळणार आहे, परफॉर्मन्स कसा असणार आहे, बॅटरी कशी असणार आहे, कॅमेरा कसा असणार आहे, सर्व काही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर का तुम्हाला नवीन स्मार्टफोन खरेदी करायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ जो असणार तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला बिना स्किप करता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर का तुम्ही चॅनल नवीन आला असाल आणि आणखी जर का तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसेल, त्यावरती नक्की क्लिक करा. बेल आयकॉन येतो त्यावरती क्लिक करा, ऑल करा. मग तुम्हाला अशीच इन्फॉर्मेटिव्ह टेक व्हिडिओज आमच्या चॅनलवर मिळत जातील जसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू. काही महिन्यापूर्वी रिअलमीने त्याची रिअलमी 7 सिरीज लॉन्च केली होती. त्यामध्ये आपल्याला रिअलमी 7 आणि रिअलमी 7 प्रो पाहायला मिळत होता. आणि त्याची जी डिझाईन होती खूप चांगली पाहायला मिळत होती आणि त्याचे जे स्पेसिफिकेशन होते तेही खूप चांगले पाहायला मिळत होते. आता सेम आपला रिअलमी 8 प्रो सोबत पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, डिझाईन जर का सांगायचं झालं रिअलमी 8 प्रोच्या तर आपल्या बॅक साईडला स्क्वेरिकल शेपमध्ये क्वाड कॅमेरा दिसत आहे. आणि त्यासोबत आता रिअलमीने आता कन्फर्म केलं की ह्या स्मार्टफोन सोबत आपला ग्लॉसी बॅक फिनिश पाहायला मिळणार आहे, ती पॉलिकार्बोनेट डिझाईन सोबत. आता जसं की तुम्हाला माहिती आहे, रिअलमीची जी नंबर सिरीज असते किंवा रिअलमीची कुठलाही स्मार्टफोन असो तो लुक वाईज खूप चांगला पाहायला मिळतो. आता सेम आपला त्याचप्रमाणे रिअलमी 8 सिरीजचा पाहायला मिळणार आहे, जी की डिझाईन वाईज खूप चांगले पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, डिझाईन वाईज हा स्मार्टफोन खूप जबरदस्त दिसत आहे. आता बोलायचं झालं स्मार्टफोनच्या डिस्प्लेविषयी तर आपल्याला रिअलमी 8 प्रो सोबत 6.55 इंचचा फुल HD प्लस सुपर ॲम्बुलेट डिस्प्ले मिळणार आहे. आणि अशी न्यूज झाली आहे की आपल्या ह्या स्मार्टफोन सोबत ॲम्बुलेट डिस्प्ले सोबत फास्ट रिफ्रेश रेट मिळणार आहे. आणि फास्ट रिफ्रेश रेट सोबत आपल्याला एकतर 90 हर्ट्जचा रिफ्रेश रेट मिळेल किंवा 120 हर्ट्जचा रिफ्रेश रेट मिळू शकतो. आणि आणखी न्यूज कन्फर्म झाली नाही की आपल्या स्मार्टफोनसोबत ॲम्बुलेट प्लस 120 हर्ट्ज मिळणार आहे. ही कॅनपी कन्फर्म झाली नाही, पण कमीत कमी आपल्याला 90 हर्ट्जचा मिळू शकते, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आता डिझाईनमध्ये आणखी एक एलिमेंट येतो की आपल्या स्मार्टफोनसोबत इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर मिळणार आहे. आपल्या ब्लॅक साईडला मिळणार नाही, इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर मिळणार आहे. आता या बजेटनुसार आपल्याला इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर मिळणार आहे, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आता या स्मार्टफोनची प्राइसिंग काय असणार आहे ते व्हिडिओच्या एंडिंगला सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटून पाहत राहा. मित्रांनो, कॅमेरा विषयी जर का सांगायचं झालं तर अशी न्यूज आहे की रिअलमी 8 प्रो सोबत जो कॅमेरा सेटअप येणार आहे तो खूप जबरदस्त असणार आहे. कारण की आपल्या ह्या स्मार्टफोन सोबत क्वाड कॅमेरा सेटअप मिळत आहे आणि त्याचा जो प्रायमरी सेन्सर असणार आहे तो 108 मेगापिक्सेलचा असणार आहे. आता 108 मेगापिक्सेलच्या कॅमेरासोबत आपल्याला सॅमसंग HM2 सेन्सर मिळणार आहे. आणि हीच न्यूज जर कन्फर्म झाली की आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत 108 मेगापिक्सेलचा कॅमेरा मिळणार आहे विथ सोनी HM2 सेन्सर, तर आपल्या ह्या स्मार्टफोनची जी व्हिडिओग्राफी असणार आहे किंवा फोटोग्राफी असणार आहे ती खूप तगडी पाहायला मिळणार आहे. आता ह्या स्मार्टफोनचा नेक्स्ट जो कॅमेरा असणार आहे तो 8 मेगापिक्सेलचा वाईड अँगल लेन्स असणार आहे. आणि थर्ड वन जो असणार आहे तो 2 मेगापिक्सेलचा डेप्थ सेन्सर असणार आहे. आणि फोर्थ वन जो असणार आहे तो 2 मेगापिक्सेलचा मायक्रो लेन्स असणार आहे. आता कॅमेरा वाईज हा स्मार्टफोन खूप जबरदस्त आहे. आणि प्रिव्हियस जो नंबर सिरीजचा स्मार्टफोन होता रिअलमी 7 प्रो त्याच्यापेक्षा हा स्मार्टफोनचा कॅमेरा जो असणार तो खूप तगडा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बोलायचं आहे स्मार्टफोनच्या बॅटरी विषयी तर आपल्याला रिअलमी 8 प्रो सोबत 4500 mAh ची बॅटरी मिळणार आहे, जी की सेम आहे रिअलमी 6 प्रो साठी, रिअलमी 7 प्रो साठी. आणि आता सेम आपला रिअलमी 8 प्रो मध्ये सुद्धा 4500 mAh ची बॅटरी मिळणार आहे. आणि त्यासोबत अशी न्यूज आहे की आपल्या रिअलमी 8 प्रो सोबत 65 वॅटचं चार्जिंग मिळणार आहे. आता ही आणखी न्यूज कन्फर्म झालेली आहे की आपल्या स्मार्टफोन सोबत 65 वॅटचं चार्जिंग मिळू शकतं, पण लिखून तर असं वाटत आहे की आपल्या स्मार्टफोन सोबत 65 वॅटचं चार्जिंग मिळणार आहे, जी की खूप चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, परफॉर्मन्स विषयी जर का सांगायचं झालं रिअलमी 8 प्रोच्या तर आपला अशी न्यूज झाली आहे की रिअलमी 8 प्रो मध्येही आपल्याला क्वालकॉम स्नॅपड्रॅगन 720G प्रोसेसर मिळणार आहे. आता हे सेम प्रोसेसर आपला रिअलमी 6 प्रो मध्ये पाहायला मिळत होतं आणि रिअलमी 7 प्रो मध्ये पाहायला मिळत होतं. आता सेम आपला रिअलमी 8 प्रो मध्ये पाहायला मिळणार आहे. आता यावेळेस रिअलमीला थोडं अपग्रेड करायचं गरज होती रिअलमीने, तरी आपल्या स्मार्टफोन सोबत 720G प्रोसेसर मिळणार आहे. ओव्हरऑल जर का सांगायचं झालं तर रिअलमी 8 प्रो जो असणार तो खूप चांगला स्पेसिफिकेशन वाईज वाटत आहे. पण जर का या स्मार्टफोन सोबत आपल्याला चांगला प्रोसेसर मिळाला तर आणखी खूप चांगलं ठरलं असतं. आता या स्मार्टफोन सोबत आपल्याला एक तर 720G प्रोसेसर मिळणार आहे आणि हे जे 720G प्रोसेसर आहे ते 4G प्रोसेसर आहे. आणि अशी न्यूज झाली आहे की आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत आणखी एक वेरियंट मिळणार आहे जो की 5G असणार आहे. आता ह्या 5G सोबत आपल्याला इथं 800U प्रोसेसर मिळू शकतं किंवा आणखी कुठलं प्रोसेसर मिळू शकतं. आणखी कुठली न्यूज कन्फर्म झाली नाही आहे, पण अशी लीक आली आहे की आपल्या स्मार्टफोनसोबत आणखी एक वेरियंट मिळणार आहे जो की 5G असणार आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि तुम्हाला हे स्पेसिफिकेशन वाईज रिअलमी 8 प्रो कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि आणखी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल करा. तुम्हाला अशीच इन्फॉर्मेटिव्ह टेक व्हिडिओ आमच्या चॅनलवर मिळत असेल जसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू. आजच्या स्टेप बस इतकंच मित्रांनो, धन्यवाद.